राज्यामध्ये शाळा सुरू करण्यासंदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांनी कोणतंही वक्तव्य केलं नाही. प्रश्नांकित आहे असं म्हटलं असलं तरी शाळा सुरू करण्याबाबत येत्या 8 ते 10 दिवसांनंतर अंदाज घेऊ असं वक्तव्य उपमुख्यमंत्र्यांनी केलं. परिस्थिती पाहून निर्णय घेऊ असं उपमुख्यमंत्री म्हणतायत. राज्यामध्ये कोरोनाची दुसरी लाट येण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे या पार्श्वभूमीवर शाळा सुरू करण्यासंदर्भामध्ये पुन्हा निर्णय घेऊ. वास्तविक शाळा उद्यापासून सुरू करण्याचे आदेश सरकारने या आधीच दिले आहेत, मात्र तरीही कोरोनाची दुसरी लाट येण्याची शक्यता पाहता या संदर्भातला निर्णय लवकरच घेतला जाईल असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलंय. कार्तिकी एकादशीबद्दल राज्य सरकार निर्णय घेईल. भाविकांनी अतिशय सावधगिरीनं कार्तिकी एकादशी साजरी करावी असंही ते म्हणाले आहेत. आषाढी एकादशीला जास्त करून राज्याचे प्रमुख जात असतात आणि कार्तिक एकादशीला ज्यावेळेस उपमुख्यमंत्री पद असतं त्यावेळेस उपमुख्यमंत्री जात असतात किंवा सिनियर मंत्री एखादे जात असतात.